पण आता चिंता करू नका, कोणाच्याही पोटात दुखलं तर ती पोटदुखीवर औषध देण्याकरता डॉक्टर एकनाथ शिंदे आम्ही आणलेले आहेत. राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. हा नाशिक जिल्हा आहे, कुंभमेळ्याचा जिल्हा आहे, शासन आपल्या दारी शासकीय योजनांचा कुंभमेळाच आहे की ज्याच्यामध्ये आपण सगळे या ठिकाणी सम्मिलित झाला आहात. कुंभमेळ्याच्या या सेवा तीर्थावर आपली सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली ही खरोखर मला असं वाटतं की अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पण कधी कधी चांगलं काम केलं तरी लोकांच्या पोटात दुखतं, लोकांना लाभ दिला तरी लोकांच्या पोटात दुखतं, त्यामुळे काही लोक याच्यावरही प्रश्नचिन्ह तयार करतात. मग शासन आपल्या दारी कशा करता, लोक जमा करता कशा करता? अरे लोकांना लाभ मिळतो म्हणून लोक येतात, लोक स्वतः या ठिकाणी येऊन लाभ घेऊन जातात, तर तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय आहे? पण आता चिंता करू नका, कोणाच्याही पोटात दुखलं तर ती पोटदुखीवर औषध देण्याकरता डॉक्टर एकनाथ शिंदे आम्ही आणलेले आहेत आणि त्यांच्या पचनी पडलं नाही तरी तर अजितदादा आहेत, त्यामुळे सगळ्यांची पोटदुखी जी आहे त्याच्यावरचा उपचार आपण करणार आहोत आणि सामान्य माणसाला त्याचे अधिकार देखील देणार आहोत. अजितदादा, तुम्ही मागच्या कार्यक्रमात म्हणाले दोनच झेंडे दिसतायत, आता तिसरा झेंडा पण आला, काळजी करू नका, आपल्याला तीनही झेंडे घेऊन महाराष्ट्राचा झेंडा देशामध्ये सगळ्यात वर न्यायचा आहे. माझा महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असेल हे आम्हाला या ठिकाणी करून दाखवायचं आहे आणि म्हणूनच एवढा प्रचंड प्रतिसाद हा या ठिकाणी मिळतो आहे. जनकल्याणाचं हे कार्य करताना एक वर्ष सरकारला पूर्ण झालं आणि या पहिल्याच वर्षामध्ये महाराष्ट्राला गुंतवणुकीमध्ये देशामध्ये पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम हे आपल्या महायुतीच्या सरकारने करून दाखवलं. कारण जनतेचा विश्वास तर आहेच, पण उद्योग जगताचा विश्वास देखील आता महाराष्ट्रावर आहे आणि म्हणून आता उद्योगात आपण नंबर वन आहोत. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.